नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. बाहेर कडक उन्हाळा चालू आहे आणि आज आपण उन्हाळा स्पेशल अशी ही मस्तपैकी अशी रोज फ्लेवर फालुद्याची रेसिपी बघणार आहोत. हा फालुदा बनवण्यासाठी मी कुठलंही कस्टर्ड पावडर किंवा रेडीमेड प्रीमिक्स वापरलेलं नाही. अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये हा आपण फालुदा तयार केलेला आहे. एकदम मनाला आणि शरीराला थंडावा देणारा असा सुंदर असा हा फालुदा तयार होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर याच्यासाठी मी एका गुलाबाच्या पाकळ्या आहेत तर त्या पाण्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. कुठल्याही लाल रंगाचा गुलाब इथं वापरायचं किंवा पिंक कलरचा. आणि एका कढईमध्ये मी 1 वाटी पाणी ओतून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा लिटर हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे. फुल फॅट दूध घ्यायचं. अगदी म्हशीचं मिळत नसेल तर इथं गाईचं वापरलं तरी चालेल. आपण आधी पाणी ओतून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे दूध हे कढईला खाली लागणार नाही. आणि नंतर मी हे दूध तापवून घेतलेलं आहे. तर हे दूध गॅसवर ठेवलं आणि मंद गॅस फ्लेमवर मी हे तापवून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते उकळवून घेतलेलं आहे. उकळत ठेवलेलं आहे पाणी. पाण्याला उकळी आली की नंतर मग आपण ज्या मगाशी गुलाबाच्या पाकळ्या धुवून ठेवलेल्या आहेत तर त्या याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत आणि 5 मिनटं या पाण्यामध्ये मी मंद गॅस फ्लेमवर या चांगल्या उकळवून घेतलेल्या आहेत. याच्यामुळे पाकळ्या आहेत त्या सॉफ्ट होतील आणि या पाण्याला पण गुलाबाचा चांगला असा फ्लेवर येईल. मस्त असं थोडंसं पिंकिश असं पाणी तयार होईल. 5 मिनटं झालेली आहेत. पाकळ्या बघा छान शिजलेल्या आहेत. गुलाबाचं जे पाणी पण आहे ते पण थोडंसं पिंक झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून मी हे पाणी गार करून घेतलेलं आहे. हा आहे सब्जा. तर फालुद्याचा हा मेन इन्ग्रेडियंट आहे. बघू शकता असं सब्जा बाजारामध्ये विकत मिळतो. तर दिसायला हा असा असतो. हे बघा एकदम छोट्या छोट्या अशा ह्या बिया असतात आणि ह्या पाण्यामध्ये भिजत घातल्या की त्या मस्तपैकी फुलतात. फक्त 1 चमचा मी सब्जा पाण्यामध्ये अर्धी वाटी पाण्यामध्ये भिजत घातलाय तो तो एवढा फुललेला आहे. खूप प्रमाण वाढतं त्याचं. ते बघा मस्त असा सब्जा 1 तास आधी भिजत घालायचा आणि मस्त असा फुलतो तो आणि ह्याच्यामुळेच फालुदा तो आहे तो खूप छान होतो. दूध उकळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी हे शेवया घातलेल्या आहेत. आपण जी शेवयांची खीर करतो तर त्या शेवया आहेत. रोस्टेड नाही वापरायच्या, प्लेन वापरायच्या. शेवया भाजून घ्यायच्या नाहीत, कच्च्या जिथं घालायच्या आणि दुधामध्ये ह्या छान अगदी शिजवून घ्यायच्या. शेवया एकदम सॉफ्ट होईपर्यंत मस्तपैकी या दुधामध्ये शिजवून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मगाचं पाणी आता गार झालेलं आहे. याच्यामध्ये 1 चमचा मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि याच्यामध्ये 1 चमचा मी हा रोज इसेन्स घातलेला आहे. आपण रोज फ्लेवर करतोय म्हणून मी तर रोज इसेन्स वापरलेला आहे. तुम्ही समजा दुसरा कुठलाही फ्लेवर करत असाल, पिस्ता, मँगो, तर तसा तुम्ही इसेन्स इथं वापरू शकता. आणि नंतर मी याच्यामध्ये हा रेड रोजचा कलर म्हणजे पिंक कलर वापरलेला आहे तर तो घातलेला आहे. कलर पण तुमच्या फ्लेवरप्रमाणे तुम्ही बदलू शकता. आणि हे घातल्यानंतर मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवरची कुठेही मी इथं ठेवलेली नाही आहे. एक अर्धा लिटर दुधासाठी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर हे प्रमाण परफेक्ट आहे. आणि हे बघा छान असं मिक्स करून घ्यायचं हे पाणी मस्त असं. हे बघा आपण नॅचरल इथं गुलाब वापरलेला आहे त्यामुळे हा फालुदा आहे तो खूप हेल्दी पण होणार आहे. हे बघा मस्त असा मिक्स करून घ्यायचं. आता मगाशी जी शेवया आहेत त्या छान शिजून झाल्यानंतर मग मी ही पाऊण वाटी साखर याच्यामध्ये घातलेली आहे. शेवया एकदम सॉफ्ट होईपर्यंत शिजून घ्यायची आणि नंतर साखर घालायची. हे बघा आणि नंतर मग आपण जो मगाशी सब्जा भिजवून ठेवलेला आहे तो याच्यामध्ये घालायचा. सब्जाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं म्हणजे फालुदा खूप छान होतो आणि सब्जामुळेच फालुदा हा थंडावा देणारा तयार होतो. साखर आधी घालायची नाही. आधी शेवया त्या छान उकळून घ्यायच्या नंतरच साखर वापरायची. साखर आधी घातली तर कदाचित दूध फाटण्याची शक्यता असते. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एक चांगली याला उकळी येऊ द्यायची. 1 मिनिटाची तरी चांगली अगदी याला उकळी येऊ द्यायची. त्याच्यामुळे जो सब्जा आहे तो खूप छान अजून शिजतो. हे बघा छान असं शिजलेलं आहे. इथं कुठंतरी दूध दाटसर झालेलं असेल असं वाटलं असेल तर याच्यामध्ये दुधाची क्वांटिटी थोडी वाढवली तरी चालेल. हे बघा आणि हे छान असं एकत्र करून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मी स्लो केली आणि मागास जे आपण गुलाबाचं पाणी तयार करून ठेवलेलं आहे ते याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो करूनच नंतर हे ॲड करायचं आहे, मोठ्या गॅस फ्लेमवर नाही. आणि हे सगळं असं छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच आहे. हे बघा मस्त असं एकत्र करून घ्यायचं म्हणजे ह्याच्यातले सगळे जे इन्ग्रेडियंट आहेत ते दुधामध्ये छान मिक्स होतील आणि या दुधाला एक थोडासा दाटसरपणा येईल. हे बघा आणि नंतर पुन्हा हे शिजवून घ्यायचं आहे. नंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आणि 1 मिनिटासाठी छान हे पुन्हा एकदा उकळवून घ्यायचं. हे बघा मस्त अगदी 1 मिनिटासाठी छान अगदी हे उकळवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता. हे बघा याला एक छान अशी उकळी आलेली आहे आणि आता आपला फालुदा इथपर्यंत तयार झालेला आहे. एक मस्त अगदी 2 मिनिटाची उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि हा पूर्णपणे
थंड करून घ्यायचा. हे बघा छान अशी उकळी आलेली आहे आणि आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हा पूर्णपणे गार करून घेतलेला आहे. बघू शकता पूर्णपणे गार झालेला आहे आपला फालुदा. हे बघा आणि आता बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी दाटसर झालेली आहे. परफेक्ट एवढाच फालुदा दाटसर पाहिजे. हे बघा म्हणजे जे आपलं कॉर्नफ्लॉवरचे प्रमाण आहे ते परफेक्ट आहे. मस्त अगदी दाटसर असा फालुदा झालेला आहे. तो एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी हा ओतून घेतलेला आहे आणि याला झाकण ठेवून फ्रीजमध्ये हा मी पूर्णपणे गार करून घेतलेला आहे. एक 5 ते 6 तास फ्रीजमध्ये ठेवायचा आणि एकदम चिल्ड करून घ्यायचा. फालुदा खूप थंड थंड असाच खूप छान लागतो. हे बघा 5 ते 6 तास झालेले आहेत. एकदम चिल्ड असा आपला फालुदा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. दिसायला पण खूप छान आहे आणि तब्येतीला पण खूप उत्तम आहे. एकदम नॅचरल पद्धतीमध्ये आपण हा फालुदा तयार केलेला आहे. एकदम घरगुती पद्धतीमध्ये. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये हा फालुदा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही खूप सुरेख असा हा आपला फालुदा आता तयार झालेला आहे. तर नंतर मी तो एका काचेच्या ग्लासामध्ये काढून घेतलेला आहे. या फालुद्यासोबत तुम्ही आईस्क्रीम पण देऊ शकता. हे बघा जर घरी कोणी पाहुणे आले असतील आणि तुम्ही जर त्यांना असा फालुदा दिला तर ते नक्कीच तुमच्यावर खुश होऊन जातील. इतका सुंदर असा फालुदा तयार होतो. मुलं तर खूप आवडीने हा फालुदा खातात. हे बघा तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी आज तुम्हाला हा फालुदा दाखवलेला आहे. बघू शकता उन्हाळ्यात अगदी आवर्जून ज्या गोष्टी काही खायच्या असतात त्याच्यामध्ये फालुदा हा येतो. कारण याच्यामध्ये सब्जा असतो आणि सब्जा हा एकदम शरीराला थंड असतो. थँक्यू.